विश्व कोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीम कार्यक्रमास सर्वांचं स्वागत करीत आज एक विशेष प्रतिभान्वित यक्षगान कलाविद भागवत श्री एस.एल. गोविंद नायक ह्यांचे परिचय करून देवळे माझे भारी संतोष तसा. प्रत्येक मनुष्य पिलू प्रतिभा म्हणटली असता ती सुप्त रूपर असता, बीज रूपर असता. त्यास हवे तितले प्रेरणे, पोषणे, पालने आणि प्रोत्साह गावलं तर ती प्रतिभा वाढवून प्रकट होता. मनुष्यास आपल्या प्रतिभा साधन करले म्हणजे अभिलाषा असली तर आणि ती अभिलाषा प्रबल असली तर त्याच्या वाटेंत असली अग्गी अड्डी आतंक निवारण करून तो उद्देश साधन करता. त्यास अनेक उदाहरणे असत. आजचे विशेष आमंत्रित श्री एस.एल. गोविंद नायक हेऊ त्यास एक उदाहरणे म्हणून मी लेखता. आज तुमच्या समोर त्यांचा परिचय करून देवळे माझे संतोष होता. नमस्कार एस.एल. गोविंद नायक. नमस्ते. तुम्ही यक्षगान कलाविद होऊन अनेक साधन केल्यासद धाकल्यांस पाठ करतासद तुमचे शिष्य संपत थोरले असा आणि ते मस्त कार्यक्रम देतसद ह्या विषयात मी मस्त ऐकलासा. तुमचे परिचय आमच्या श्रोतवर्गांस करून देवळ्या म्हणजे माझी एक इच्छा. तुमचे कौटुंबिक परिचय, प्राथमिक विद्याभ्यास इत्यादी विषयांत सूक्ष्म म्हणून थोडं सांगोती का? सांगोती. मी पालेचार गोविंद नायक मडकेकर. मी आमची भाषा बाळवडी. पालेचारांत लक्ष्मीनारायण नायक गिरिजम्मच्या तीग धाकल्यांत मध्यलो मी मध्याचो. त्यानंत थंय आमी अद्दी पालेचार म्हटल्यार हेगोटे शामे तडका म्हणून आर्याप ग्रामांत धन्यांच्या पावडार गेणीस वावर करून थोडो गादी थोडे आगरगे सागवळी करून जीवन काडिसल्लो कुटुंब आमच्या. थंय आमचो विद्याभ्यास त्याचे सगळे थोडे कष्ट जाले तरी बाबांनी त्याच किती कमायले तितले व्यवस्था करून आमचो विद्याभ्यास दिले दिसता. थंयच एक आमी अद्दी धरून एक मडकेकार कुटुंबांत बाबाचे कष्ट कालार चलता एक सुसंस्कृत कुटुंब म्हणून सांगवळे संतोष पडता. कृषिक कुटुंबांत उपाजल्ले तुम्ही. तुम्हास ऐकल्या समय दखलस्थानाचे यक्षगानात भारी आसक्ती होत्या म्हणून. तरी त्यांचं साधन करणं जल नाही, कारण त्यांचे तुमच्या कुटुंबाचे जबाबदारी तुम्हाला होते म्हणून म्हटल्यान त्या दोघा तुम्ही एकदम म्हणताला आटा माझे त्याग्य परिहार करून घेणं तुम्ही ते साधने कशा केलं मुख्य म्हणून आपण एक यक्षगान कलाविद होऊनसे म्हणजे एक आशा तुम्हाला केद्दू आयली म्हटलं तरी तुमच्या कुटुंबात कोण तसले कलाविद नाही ते म्हणून दिसता. मग तुमच्या विद्यार्थी देसर सहपाठींच्या घरा काहीतरी होते का आणि केद्दो तुम्हाला आयले. सामान्य म्हणून आमच्या दक्षिण कन्नड जिल्ह्यात यक्षगाना अग्गे धाकली बघतात. आग्यांसू आम्ही वेश करलो आम्ही कलाविद होळ्या म्हणून म्हणत असता. तसे तरी ते एक थोरले विषय होऊन घेणे तुम्ही त्याची भारी गंभीर होऊन घेवल्या तर तसं प्रेरणे कसे आयले त्याच्या ಬಗ್ಗೆ थोडं सांगतात का? माझे प्रथम विद्याभ्यास ಬಂಗಾರಡ್ಕ ಶಾಲೆ. 1ನೇ ಕ್ಲಾಸ್ 4ನೇ ಕ್ಲಾಸ್ असो. थंयच मागीर कुंजूर पंचशाले चालोवण जावचे मस्त भंग. त्या समयांत आमस कोडे इत्यादी कसले नाहीत तरी आम्ही थोडे काही हद्दिली भाषा केडिंजोळू म्हणता बघा ते उपयोग करून बाबांनी आम्हाला बरपास धाडला. थंयच मागीर पुत्तूरांत चालोवण जावन 8 किलोमीटर चालोवण जावन ಹೈಸ್ಕೂಲ್ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ. ಹೈಸ್ಕೂಲ್ ಮಾಲೆ 9ನೇ ತರಗತಿ ಸರು ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ಹೊಳೆ ಮಾತ್ರ ಅವಕಾಶ गावलो. मग जलनाय ಕೆಲವು कारणांतराने ते विद्याभ्यास रवळा. तसे यक्षगानाचे प्रेरणे कसे झाले म्हटले तर 6ನೇ क्लासांत असताना आमच्या अण्णास मद्दाळे शिकवले म्हणून झाले. तसं एक मद्दाळ्याने करून ते एक आमच्या नेरेंत तिಮ್ಮಯ್ಯಾಚಾರ್ಯ म्हणून महांबाडीचे शिष्य ते चोकड कलाविद तो शिकेले म्हणून घरा येऊन तो. मग ते परिसरांत काय म्हणते म्हटल्यार थंय संजीव मामा आमचे दण्णी मग तिಮ್ಮಯ್ಯಾಚಾರ್ಯ ते बरी आत्मीय त्यांचे एक संघाच्या करून ते वारशिक ताळमधले हागे करीत होते. ते ताळमधले करता ते मागरिसू जावण श्रुती वाजेंची मी ते श्रुती म्हणून आत्ता ती नाही ती आत्ता बरं हार्मोनी मग तांबुरागे जलसा ते श्रुती असे वाजयत
मी आता मादळे मारले म्हणून दिसत होते त्या समयात की माझ्या अण्णानं घरात ते सिंहाचार्य म्हणून समज शिकेंचे म्हणून सांगून सुरू तर तेले ते साधन जलनाई का अंतू गुंत नाही सांगत होतो मग ते रवळे तेले शिकवताना मी तारणे क्लास मी वाचायला त्याची तिने मारूचे बघून मीच मारले सुरू केले ते त्याचं तिम्माचार्यचं काढून आरोग्य बोर्डची बेरे कल्पक म्हणून सांगून माले सुरू केले ते मला शीघ्र त्यानंतर मी सांगोळी भारी खुशी पडूनची काय ते म्हटलं 6ನೇ क्लास मला 2nd इयर झालं सा यक्षगान सुरू करून प्रेरणे कसं आहे म्हटलं तर त्याची प्रेरणे तिम्मयाचारी मग परिसर मग माझ्या कुटुंबांत तिम्मप्प माझ्या आज्जा तिम्मप्प नायक ते थोडे यक्षगान अर्थधारी होते मग थोडे उगदोळी मग काही मंत्रवाद मग काही दस्तावेज भरीत होते असं काय का त्यांनी बरेली पुस्तका की थोडी होती घरा आत्ता ते मला वाचवले की येईनच त्या तऱ्हेचे अक्षर तत्वाची तसेले त्यांचे ते यक्षगानाचे प्रेरणे असले उपरी तसे त्यानंतर मी मद्दळे यक्षगानाचं प्रेरणे होळे कारण तसे मग हे तद्वले काय झालं म्हटलं तर आमचे गुरुजीचे पुत्र फूत तो तिम्मय्या आचार्यचे फूत कृष्णय्या आचार्य तो आम्ही समप्राय आजू असं तोच्याकडे कलाविद आम्ही एकाच डाळीयर बैसून घरा जेव्हा तिम्मयाचारी काळोकोंदाना घरा येऊनचो आम्हाला मद्दळे शिकून देऊचे मग काहीतरी चहा काफी असे ते दोचे चहा काफी निघाते खाऊन जाऊचे असे आम्हाला यक्षगानास पादार्पण एवढे अवकाश तजल्लो त्यापर्यंत मग तुम्ही सतत होऊन त्यांचं साधन केलं का नाही मध्यंत सोडल्यात का कशा झाले खी आगे तुम्ही कार्यक्रम केला तर तुम्ही मेळंतनी ಸೇರಲ್ಲ ಅಂತದ कशाचे त्या ಬಗ್ಗೆ थोडं सतत कार्यक्रम म्हटले तर मग हायस्कूल सरू आम्ही असं काही अवकाश नाही तो शिकत होतो आम्ही तद्व इड्यांत काय झालं म्हटलं कुठे कार्यक्रम असं गेलो मी तद्वागे कार्यक्रम साधनचे नाही आम्हीचे जावचे बघा त्याचं काय म्हणायचे काय म्हणूनचे शब्द नाही सांगून जाऊचे नाही काही असं म्हटलं जाऊचे जाऊन साधित का साधित का राखोनचे आम्हाला सस्यादही नाही ते तर केलो एकटे साधिले गेलो तरी आम्हाला थोडे चंड्याचं सांगते मद्दळे मारले गुंतून हत्तले मी ते थोडे एक एक मी उठींचे का आता काय नीव बेडा म्हणून सांगून मस्त तसे झालंय अवमान म्हटलं तर एक थोडं बेजार झालं तसे आता चंडे शिकवलंय म्हणून सांगून घेऊन साधन करणं पुत्तुरांत खैवो कोण शिकवले नाही माले गोटे पुत्तुरूचू तर मग एक दिन नवरात्रींत चंडे मारित असताना कृष्णराव म्हणून सांगून थोडला मद्दळ करतो तो मालिंगेश्वर देवळांत नवरात्री ताळमधले चंडे मारित होतो त्याच्या गोटे जाऊन सांगितलं मी ताळमधले सराळे गड्डे पाय धरून सांगितलं माले चंडे शिकवले ಆಗಿಲ್ಲ ಅದು ಆಗೋದಿಲ್ಲ ಅದು ನಾನು ಪಾರಿ ಪಾಠ ಮಾಡೋದು ನಾನು शिकेलेचे म्हटले मी मग त्याने नवरात्रीन त्याचे एक मुहूर्त करून माले चंडे शिकेले ना तद्व त्याचे सांगते त्याचे चुळतोय की श्यामामधले कारण म्हणतो तिने माले पुरा उरले घेते पुरा तिने शिकेले तिने शिकेन चंडे शिकवून चंडे त्याची काही माले ह्या जलसा अवमानाच्या झाल्या हा त्याच्या क्षेत्रात जाऊन वापस मी चंडे मारून थई सही सही होऊन आयलंच आम्ही तसे आमचे हे त्या प्रांत ಕೊಲ್ಲೂರು ಮೇಳ ತಿರುಗಾಟ ಸಂಜಾವಳೆ ಅವನು सांगून ह्या गुरुनुचे ಹೊರಣ मला ಸೇರಿಸೋಣ 76 77 ಬಹುಶಃ ಸೇರಿಸೇನು ಅಂತಲೇ थई चोक्कोड एक अनुभव माले काय म्हटलं हिरिय कलाविद गरी श्रीनिवास भागवत सांगते 3 महिन्याचे तिरगाड अद्भुत तिरगाड त्यानंतर मला लाभ काय ते म्हटले तर एक मद्दळाचा अनुभव झाला संगीताचा अनुभव झाला संगीत म्हटलं यक्षगान संगीत पूर्वरंग ते पूरा सांगोळे त्यांचा अनुभव झाला त्यापर्यंत चक्रताळा इत्यादी एगुदी चंड्याच्या रजे असल्यावर चंडे मारले हो अनुभव झाला तीन माले त्यांत थोरले अवकाश झाला अच्छा आमचे दुरादृष्ट काय ते म्हटले तर ते मेळचे जानेवारी फेब्रुवारी ಬಹುಶಃ तद्दल 3 महिने झाले ते कन्नंगी तीर्थहಳ್ಳಿ कन्नंगी सेतुवेर ते लॉरी खाल पडवून ते मस्त त्याले नष्ट आयलो यजमान असं ते एकटो त्यांत स्मॉट डेथ झालं बाकी दोघांसवर सिरियस मेळचे रवळा तसं आम्ही बरं घरा एवढे झाले घरा परिस्थिती सायची घरचे थोडे जबाबदारी माले असले मी तिने आर्थिक स्थिती भारी हुणी झाले मी तिने घरा एवढे पडले तसे मेळ तिरगाट स्टार्ट थई होऊन त्या वर्ष रवेले साधारण किती समय तुम्ही असे तिरगाಟ करीत अंतद ಹೆರ 2ನೇ ವರ್ಷ दुसरो सुंकदगट्टे मेळ ಅಂತ सुंदर शेट्टी म्हणून सांगायचे त्यांच्या यजमानतेगेर त्याच मेळांत गेलो मेळांत जाणू त्यांत त्यांसो शाही दिसले माझे अग्गे अग्गे हिम्मेळ पूर ಗೊತ್ತುಂಡಾರೆ घेऊन त्या रीती होतो माले तद्व त्यांत एक देरण्णर ಇವಣ मद्दळेगार चंड्याचे होतो तो अंजे बले बो सांगून तशी की होतो माले माले काय झालं म्हटल्यार त्यांत 6 मास माले सुकोड गावले यक्षगानाचे 6 वास असा निघा मेळाचे ते भितरू ते माले सम गावले काय म्हटलं तर ते आमचे पद्धत चे संस्कार आचरणे करले अवकाश नाहींचून भारी बेजार होतो माझं
तसे एवढं मग त्यानं थोडे समय तिरकाट करून मी घरा जावळे पडले की त्याला उत्पत्तीच्या कडे अधिक मला संस्काराच्या ಬಗ್ಗೆ तद्वच आशा जप माझे नित्यकर्म ते करले अवकाश नाही तर मग थोडे काय सांगूचे ते सांगोळे कळलं नाही यक्षगानाची बुद्ध म्हणूचे त्या सामी ती बुद्ध मला सहीसेले झालं नाही यक्षगानाची विद्या चೊಕ್ಕೊಡು विद्या आराधना कले ते विद्या चೊಕ್ಕೊಡು चल ती बुद्ध माले झाल्यांची त्या वर्ष सोडले सोडून मग घराचे रवाळो मी घराचे रवाणू कृषीगा मग गडगे ಕೆಲಸ जावणू जीवन काढी सल्ला म्हणीस मी तर तुम्ही सोडून असताना म्हटलं तरी तुम्ही दखल असताना तुमच्या शरीरात भितर एक उत्पत्ती झालेली आशा ते त्या थैच्य तुम्ही त्याचं कसं हिसकून जेवण हिसकून घटल्यापर्यंत तुम्हाला कष्ट नाही का त्या कशीच ಒಗ್ಗಂಗೆ ಹೇಳೋ ಕಷ್ಟ ಇಲ್ಲ ಕಷ್ಟ ಅಂತಾನೆ ತಾಳ ಮದ್ಲೆ ಸಗೆ ಜಾವಳಿ ಗೆಲ್ತಾರ ಉಪ್ಪದ್ರು ಅಂತ ಅವನು ಮಗೆ ಜಾಮಚೆ ಚೆನ್ನಾಗಿಂತೆ ಈಗ 7-8 वर्ष ಹೊಂತಾನಲ್ಲಿ म्हणजे अद्दिले सहपाठी बरं एक कुठसून एक मडकेरी ते एक आठ केले नाही त्यांचं ते चंडेच जण नाही म्हणून सांगून घेऊन दिवाकर हेगडे ಕೃಷ್ಣಭಂಡಾರಿ म्हणू ते दोघ जण रिक्षा करून राहिले अन्य हिरीनी बरोडू झंडेಗೆ ಜನ ಇದ್ದೆ म्हणू तसे त्यांच्या सांगते वापस घेऊन मडकेरींದ झंडे मारून दासरा बेळी चनियप्ಪ नायक म्हणून तो भागवतो तकोड मणिसे त्याच्या अंगाते उज्जाडतो सुरू झंडे मारून शबरीमले प्रसंग सरेण वापस आयलो त्यापर्यंत वापस निरंतर सुरू झालं ते सुरू होऊन तांसोर मी भागवती संगीत मात करतो यक्षगान भागवती करीत नाही तो तसे त्याच्या ओढानाटार मग ते भागवतिकेसू थोडे पादार्पणे हुंचे अवकाश माले चनियप्ಪ नायकाच्या मुखांतर झालो ते आता कलिपलीस चनियप्ಪ नायक नाही आता त्यापर्यंत तुम्ही शिकवून गेल्यापर्यंत आता तुमचे शिष्यवर्ग थोरले असत की नाही त्या शिष्यवर्गांक कसं आहे सुरू कर म्हटलं तर तुम्हाला एक शाले एक सांप्रदायिक तरी शालेन करतात का कोणीतरी तसं प्रायोजकत्व दिलं म्हटलं तर देवळांत का शाळेत का घरात का हिती येऊन तू पाठ कर हिती एक शाळे कर म्हटलं का नाही तुमच्या मनातच चाललं का त्या कशा आहे पाठ करले म्हटलं तर मी कलाविद म्हणून साधारण प्रचार होते नाही का सॉरी मी चनियप्ಪ नायकाच्या मुखांतर का असं आहे ಬೆಟ್ಟಂಪಾಡಿ ಆರ್ಲ ಪದವು ಹೋಣಿ ನೀರು ಚಾಲು ಬದಿಯಡ್ಕ सगळे हव्यासी भागवतो म्हणून जाणतो तो तर मस्त कलाविदांचे हव्यासी ते गावांचे कसं म्हणले ते कलाविद तुमच्या मेळाचे कलाविद आज नाही मास्टर का टीचर्स असे गावतात संस्कारयुक्त गावतात वेशी करून हेरासे जाऊन त्यांचे उद्योग जाणतले ते तद्दो आम्हास ते एक वडनाट चೊಕ್ಕड गावतो ते तसे थोडे प्रचार म्हणतो आम्ही प्रचार सल्ले मित्तेनी हे आत्ता थोरला मधल्या गारून कटीर मेळा ಅಂತ असतो मुरारी ಕಡಂಬಳಿತಾಯ ಅವನು तो ಫಸ್ಟ್ ಶಿಷ್ಯ माझे त्याच्या अण्णा होतो घराची येऊन ನಮಗೆ ನೀವು ಹೇಳಿಕೊಡಬೇಕು म्हटलं ಅದೆಲ್ಲ ನನಗೆ ಬರುವುದಿಲ್ಲ ಮಾರಾಯ ಅಲ್ಲ ನೀವೇ घर क्लास केले ते चೊಕ್ಕड दोघ जीवन तयारी हुंतुकीर थोडे प्रचार झाले गोविंद नायकर शिष्यरू म्हणून तसे प्रचार हुंतुकीर काय झाले आर्ला बदवच्यानी विचारले ನೀವು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಕ್ಲಾಸ್ ಮಾಡಿ सर तसे आर्ला बदव गेलो आर्ला बदव जाऊन ಅಂತಲೇ इथे एक 10-20 स्टुडंट होते विद्यार्थी त्यांचे मद्दळाचे थोडे जण भागवतिके असं आहे त्यांत काय झालं म्हटलं तयार झालेले एकटे मात्र अमृताडी आता प्रख्याती भागवते ते त्यांत गाणं येबावून तोंदे आता परंची दुबई जाऊन आले असं आहे चೊಕ್ಕಡು क्षेत्र मगे एका विद्यार्थीचं गुरु मस्त गावतात बघा एक अक्षर शिकेल तरी तुम्हाला गुरु म्हणूनचे आमच्या संस्कृती झाले मी त्याने त्याचं आता अधिक ಹೆಚ್ಚಿನ आत्ताच्या क्रमाचे यक्षगान सगळे इंगड गुरु पटला ते हे बरोबर सांगतात गुरु म्हणून आमचे संस्कार ते तसे परवांची दुबई जाऊनचे आदलेस मला फोन करून ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ ಬೇಕು ಸರ್ ನಾನು ಬರಲಿಕ್ಕೆ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ नाहीतर प्रति विश्वसू घर येऊन पाय धरून आशीर्वाद घेऊन जाऊन येते आता ओरडे झाल्यापर्यंत थायचे तसे ते चೊಕ್ಕಡು कलाविद ते भागवते माझे शिष्य तसे तई क्लास करून थोडे तयार झाले म्हणून ಹೊಂತಾನले ಪುತ್ತೂರಂತ ಮಕ್ಕಳ ಮನೆ म्हणून सांगून घेऊन मालिंगेश्वर भट्ट तो PUC प्रिन्सिपाल ಬಹುಶಃ तो रिटायर्ड होऊन पिरियड का ज्युनियर कॉलेजचे प्रिन्सिपाल होय तिने पुत्तूरांत एक मಕ್ಕಳ ಮನೆ म्हणून केलं ते काय म्हणतात बघा आता धाकल्यांचे बालवना नाही ते इंग्लिशाने काय गिंगड म्हणतात त्यासाठी त्या केल्या त्यानंतर दक्कली धाकली 3 वर्षावर 4 वर्ष 5 वर्षावर असं आहे की त्याच्या करीत तो आता त्याच्या ಆಂಡ್ರೀಪ್ಸ್ तो नाही करते करी नाही आता तिने ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಬೇಕು ಸಂಗೀತ ಬೇಕು ಯಕ್ಷಗಾನ ಬೇಕು ಎಲ್ಲ ನೀವು ಒಂದು ಯಕ್ಷಗಾನ ಮಾಸ್ಟರ್ ಆಗಬೇಕು म्हटलं ಆಯ್ತು ಸರ್ ನನಗೆ ಬೇರೆ ಹಿರಿಯ ಕಲಾವಿದರು ಸಿಕ್ಕಿದ್ರೆ ಮಾಡಿ ಅಲ್ಲಲ್ಲ ನೀವೇ ಮಾಡಬೇಕು ಅದು गेला जाऊन ते दोघं धाकल्यांचं सुरू केलं त्यापर्यंत 10-20 धाकली सेरली क्लास सुरू झाले मगे तिने ते ಕೆಲವು 2-3 वर्ष कांताना त्याच्या ಆಂಡ್ರಿಲೆ ಅಂತ म्हटलं ना तिने काही हे मಕ್ಕಳ ಮನೆ
ते इंजिनियर म्हणून बेंगलोर राहून ते इನ್ನು ಅವಳು ಬರೋದು ನಾನು ಇನ್ನು ಬಿಡ್ತೆ तद्दले माझं मग समजलं नाही ते काय म्हटलं ते बायांक त्याला देणताले त्याला ते आसक्ती असा का नाही का आम्ही दाखल्यान शिकताना त्याच दाखल्यान उपद्रवचे का नाका म्हटले थैचे पुत्रांत बळवार ಅಂತ एक मलराय यक्षगान कला संघ म्हणून वाहन हे गोटे एक देवळ झाले तद्दले उल्लाळती मलराय देवळ त्या देवळांत मी क्लास करतसा सामान्य आता एक 6-7 वर्ष 8 वर्ष काय त्या देवळांत क्लास करतसा तसे आता तर तुम्हाला शिष्य म्हटलं तर एक सांप्रदायिक शाळेत जाऊन दिसाव जाऊन यांचे त्या रीतीचे एक शिष्य असत विद्यार्थी आणि तुमच्या बघताना त्या रीती शिष्य नाही त्यात काय ते व्यत्यास असतात ही शाळेत रेग्युलर राहून शाळेत जाऊन शिकतल्यांसू तुमच्या गोटे येऊन शिकतल्यांसू काहीतरी व्यत्यास असा का व्यत्यास म्हटल्यार आता विद्याभ्यास शाळेचे विद्याभ्यास इंगड आमचे इंगड बघा शाळेंत जाऊन आम्ही क्लास करले होण नाही आम्ही क्लास करूनचे आमच्या पद्धती प्रकार जाऊन येते कसं म्हटलं यक्षगान म्हटलं ते एक आराधना कले ते त्याचे गुरु ते काय अगदी परंपरेवर काय म्हणत होते बघा त्या स्तरांत जाऊन येते तसेच गेले तर मात्र आता आम्ही काही शिकलो होच गुरुचे गोटे जाऊन सुरवेचा आड पडोंचे त्याप्रमाणे ते काय साहित्य असा परिकार असा मद्दाळे काय त्याचे आपण नमस्कार करूनचे दुसरं येंता दुसरं नमस्कार करूनचे ते शाळेंत ते नाही बघा तसे म्हणून हे यक्षगान म्हणटले अथवा संगीत म्हणटले ते एक आराधना कले जाल्ले मित्ते भरतनाट्य हे पुरं एकच साधारण ते त्या टाईप त्या तराचे कले जाल्ले मित्तेनी ते संस्कार देऊनचे शिक्षण देऊनचे म्हटले थोडे ते अति प्रीतीने देवळे पडता आम्ही ते काय आम्ही त्यांचा अनुभवसून त्यांना शिकेले तसे आमचे विद्यार्थी पुरा आम्ही आयल्ले गड्डी विद्यार्थी फर्स्ट विचारांचे मी थाचे तुझे उपान जलसा का जलसा उपायन होईनात त्यालाच इंगड जलसा तू जप करता सगा त्यांना खैल बघुळे नाही तो ब्राह्मण खैल ब्राह्मण विचारले नाही मी जप करीन नाही काय करीन नाही म्हणून एकट्यानं म्हणते ಅಪ್ಪ ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಅಲ್ಲ ನೀನು ಮಾಡಬೇಕು त्याप्रमाणे त्याची अम्मा घेऊनची बघा सांगते ಈಗ ಮಾಡ್ತಾನೆ म्हणतात ती तसे संस्काराचे सांगतेचे ह्या शिक्षण दिलं तर ते संस्कार पुरलू वाढता ह्या शिक्षणावर पुरलू येतात त्यांचं त्या दृष्टीने मी क्लास करत असा भारी खुशी झाले म्हटलं तर सामान्य होणं ह्या विषयी औषधांतरण सांगवलं गेलेलं आहे तुम्ही गुरुनं सांगवलं गेलेलं आहे तरी आत्ताच्या गुरुच्या स्थानमान खरी सावनं तुम्हाला गुंत असा तरी अद्दिला क्रमारीचे एक गुरुच्या स्थानमान असो ना तुम्ही ते एक जबाबदारी कोण धाकल्यांचं धार्मिक कार्य शिक्षण एक रीती त्यांचं भारी खुशी झाले आता तुमच्या गोटे धाकली अंतद त्यांत एक महिला शिष्याच्या विषयी सांगितलं त्याची महिला शिष्य मस्त असत गा ते असत तरी आता त्यांच्या कार्यक्रमाक देवळा म्हणतात तुम्ही ताळ्याबद्दल करतात नाही तर खैल तरी कार्यक्रम असता त्या कार्यक्रमाचं त्यांचं होरण जाणताना ते एक निजवण सवालच त्यांच्या म्हटलं तरी महिलेस मस्त जबाबदारी असता घरा घोव असता धाकली असतात प्रायाची सासू माव असतात गौरव बासरा मग घरा येतले अतिथी अभ्यागत ह्यांच्या आगे सेवा करून तरी आशा असली करतात त्यांचं होरण आमचे कार्यक्रम करायचे म्हणताना ते एक जण सवाल आहे हे सवाल तुम्ही कशा घेतल्यात कशा सुधारल्यात त्या ಬಗ್ಗೆ सांगा आता यक्षगान गंडू कले म्हणून उरलायचा यक्षगान समष्टी कला झाले आता अद्दी ते गंडू कला म्हणजे त्याचे नाव अंते होय आता तसं नाही समष्टी कला जल्ले मित्तेनी बायांसू घरा अवकाश दिलेशा मग तुम्ही म्हणटले ते पद्धत होईते त्यांचं केलस असता जबाबदारी असता ती पुरं करून येत मग भागवती शिकवले आता दोघा मात्र म्हणजे मग ते पुढे आले चोकडा आले बाकी आता दोघा स्टुडंट असत एकटे SLC मग एकटे डिग्री मग वर्ड जल्लेली पुरा अर्थगारिके ಅಂತ अर्थगारिके कसं आहे म्हटलं तर त्याचे अर्थगारिके भरेळे म्हणून माझे एक आत्मीय मास्टर सा तो बरेंद ಅಂತ मी त्याच्या शैली मग पद्य सांगून त्यांचं तयारी करूनची ती पुरा आधी कोण वर्ड जल्लेलीच असतात ती पुरं त्यांचे काय त्यांच्या घरच्या ಕೆಲಸ करून त्यांचे समय निगत करून त्या समयातच चिंतत त्या समयादाकीत आम्ही त्यांचं एक प्रॅक्टिस देऊन तयारी होऊन आम्ही यक्षगान कार्यक्रम असं जाणतो कार्यक्रम जाणचे होताचे रात्य गे मस्त जावळे नाही आम्ही ज्याला इटले काही उपानयनाला गे ಅಥವಾ काही पूजेला गे यक्षगानाच्या ताळामधले करून चेल तरी 1.5 ಗಂಟೆ 2 ಗಂಟೆच्या वेळास ते दिसा आधी कोण केलं नाही सा म्हणून रात्री करीन नाही म्हणून नाही करतो आम्ही जाल तरी आम्ही अन्सूर केला आधी कोण होण्याच राती करले नाही दिसाच जाऊन दिसा येऊन किती म्हणजे जबाबदारी असतं बघा महिलांच्या अंगात आम्ही जाणताना फुल्ल जागृती राहाव्या म्हणता तसं तीव जागृती असतात मग आम्हाला साधारण अंदाज होता कोण कसं आहे काय म्हणत त्या संस्कार असायला सांगा त्याची मात्र आम्ही जाऊनचे त्या तरच आम्ही अन्सूर व्यवहार केले मी त्यांनी मी गोविंद नाईक होऊन उरला तसे बघा
होय म्हणजे आमचे एक महिला यक्षगान ತಂಡ ಹೊಂತೆ त्यांचं तसंच मस्त चेडोन्सागे ಹೊರನ್ जामचे ಅಂತ भारी एक सवालाचे प्रश्न होते त्यांच्या घर लगी सोर रात्री 2 घंटे का 3 घंटे का 4 घंटे जलतर त्यांच्या घर लगी सोर जाणू दार मारणू घरची उठत राखून राहणं उठल्यापर्यंत त्यांची नीर सुटल्यापर्यंत सोडून येवळ्यांत तसे मी केलं तरी तुम्ही म्हणसारखे तुमच्या राज्य कार्यक्रम होणे दिसाचे असत होता एक उदाहरण असेल तर सुधारित होते आता हे शिष्यवर्गांत तुम्ही पाठ शिकत असताना तुम्हाला कशा दिसतं आता तुम्ही यक्षगान शिकला नाही तर कशी शिकवणं घरची जबाबदारी बघित धाकल्यान सांगते नाती नात्यान सांगते खुशीने शोधनते आता तुम्ही शिष्यवर्गाचे वाटतो असतात ते दोन होलिका करताना तुम्हाला ह्यांत संतोष असा का तृप्ती असा का मस्त तृप्ती असा ಇದೆಲ್ಲ म्हटल्यार धाकली वेळ बायल ते इंगड सांसारिक जीवन ते सांसारिक जीवनांत तृप्ती असलेटल्याच्या अधिक तृप्ती ह्या शिष्यवर्गांत असा कितें म्हटल्यार मनुष्यस दुःख दुम्मान जीवनದ कसले कष्ट नष्ट हे पुरा मनुष्यास असलेच न्ही का ते पुरा संसारांत असा ते काय असले तरी या शिष्यवर्गांच्या गोटे जावन बसताना ते पुरा इसारता म्हटल्यार शिष्यवर्ग तितले पुरलो असले तर आग्गे नाही तर साधारण असत साधारण ते आम्ही काय करता म्हटल्यार त्यांचं सुरवेचं त्यांचं येता काय येणार काय बघून हालेंसच तयार होऊन तालेंस मांतर अधिक कोण आम्ही घेऊनचे मग आता आम्हा ते किती म्हटलं ते आराधना कले जाल्ले मित्तेने त्यास आम्ही आर्थिक स्थिती बघूळे गेलं तर यक्षगानांत माले नष्टचे काय म्हटल्यार हा तर स्वच्छ पडता जाल्यार तरी ते काय पेट्रोल माझे पुत्र एवढे जावळे पेट्रोल चार्ज म्हणून सांगून देतात पीस म्हणून ते घेता ಹೊರತು ಥೊರ್ಲೆ ಆರ್ಥಿಕ ಸ್ಥಿತಿಂತ ಮಾಲೆ ಯಕ್ಷಗಾನ ನಾಯಿ ಎಲ್ತಾರೆ ಆತ್ಮತೃಪ್ತಿ सा फुल ನೆಮ್ಮದಿ सा कितें ನೆಮ್ಮದಿ सा म्हटल्यार शिष्यान तयार होता ते उदय आनी ते सांगता गोविंद नायक गुरुगाडू ते थोरले असते बघा आमास एक गुरु सरिजल्ले गुरुसू एक सरिजल्लो शिष्य गावलो तरी थोरली असती ती तसं जाल्यार त्या दृष्टिकोनार मी शिकत असा गुरु शिष्याचे एक संबंध सम्म करून अर्थ करून मिळून तुम्ही संतोषाला सांगितलं निजवण विषय होई तसंच हवं गुरु शिष्यवर्गाचे किती शिष्यवर्ग असा त्याची एक थोरली असते मग पैसे म्हणूनचे ते तात्कालिक म्हणून समाधान देत तसले आता संस्कृतांत एक तो कवी असा विद्वांस माम्मा टावण तिने काव्यादर्शन एक बुक बरेलें आसा त्यान सांगता तो काव्य प्रयोजनಗಳು काव्याचे प्रयोजन काय म्हणून काव्यं यशसे अर्थकृते व्यवहारविदे शिवेत रक्षते सद्य परनिवृत्ते कांता संमित तयोपदेश युजे काव्याचे प्रयोजन काय ते म्हटलं तर आधी यशस्సు देंतರಿಗೆ काव्य वाचन विद्वांस ಎಲ್ಲ ಕೂಡಲೇ तसं यशस्సు गावता त्यापर्यंत पैसे गावतರಿಗೆ अदिला कालांत रायाचे आश्रयागे असतंत त्यातले पैसे गावतंते व्यवहारविदे तो मस्त जन विद्वांसाचे गोटे जाणता बोलता त्यांचे संपर्क होता व्यवहारू तसं कळता व्यवहारशास्त्र व्यवहार विद्येव कळता तसे अमंगळ नाशवू करता ಇದೆ म्हटलं मंगळकर काव्य वाचन काव्य वाचूंजे ऐकूंजे हे पुरं मंगळकर शिवेतक्ष मग सद्य परनिवृत्त म्हटलं तर एक नमुनेचे मोक्ष जीवन मुक्तीचे काव्य वाचित आमचं एक खैल संतोष म्हटलं तर तिथले एक नॉलेज आमचं ऐकताले सो तिथले विद्युत हवे सहृदय म्हणतात सहृदय ते हवे तसे असेल तर जीवनांतची मुक्ती मोक्ष गावासारखे म्हणता की ते तिने काव्याच्या ಬಗ್ಗೆ सांगितलं तरी मी लेखता त्या कलेसू अन्वयस्ता म्हणून कलेंतू तशाची कलेंत मस्त मस्त परिणत हवीसारखे जीवनांत तसे यशस्सू गाता चोक्कोड नाव गाता त्याच्या विधी चोक्कोड असेल तर पैसे गावतात आणि एक नमचे संतोष तृप्ती गावता ते मी अनुभव केलेला तुम्ही उठायचे होई म्हणून म्हणता सर त्यास आमचे शिक्षावू कारण आमचे विद्वत्तू कारण समाजवू कारण आता तुम्ही त्या वृत्तीपरा कलाविद नाही हव्यासी कलाविद होऊन असताना वृत्तीपरा कलाविद ते आता ते तुम्हाला पहिले पांडित्य असा प्रतिभा असा आज्ञा असा तरी त्यांत वृत्तीपरांसू हव्यासून व्यत्यास असता वृत्तीपरांचं संबळंता त्यांच्या जीवन निर्वहण्याची व्यवस्था असता हव्यासीन तसं असत नाही तरी तुम्ही त्यांत माझे काय बेजार नाही त्यांचं पैसे गावास येणार नाही म्हणून म्हणतात तसं त्याविषयी सोड्या तरी समाजांत आणि सरकारानं हव्यासी सोंदे वृत्तीपरांसोंदे कलाविदांचं हवे तिथले मन्नणे आणि त्यांचं कसं एक रक्षणगा एक सपोर्टगा खैल तरी देंतसं दिसता गा दिल्लेले परिणाम दिसता गा कशा दिसता तुमच्या दृष्टीने कशा दिसता समाजांत आणि सरकारानं कलाविदांचं हवे तिथले पोषणे हवे तिथले प्रोत्साह देंत हत गा ಕಲಾವಿದನ್ಸ್ ಸಮಾಜ ಚೊಕ್ಕೊಡು ಅತ್ತ ಪ್ರೋತ್ಸಾಹ सा अद्य आम्ही शिकवणच्या काळार काय म्हटलं तर
यक्षगान म्हटल्यार जनस नका नकाच नका यक्षगानाचं म्हटल्यार तो आठाचो म्हणून सांगणचे एक निग्लेक्ट भावने तिरस्कार भावने होते चेडू बरदेंत नाहींते म्हणूनचे होते तसे तद्दो तुम्हाला ते निग्लेक्ट चालतं आत्ता तसं नाही समाज चोक्कोड यक्षगाना चोक्कोड गौरव देन तसा एक पर्वकाल आत्ता कित्याक म्हटल्यार आत्ता काय गुंतून आत्तल्यो वेदिकेर गेल्ले गड्डी भागवतरी म्हणून भागवतरी म्हणून काय गुंचा ते प्रश्न नाही जाल्यार तरी गौरव देंत सरकार काय ते म्हटल्यार अकाडेमी इत्यादी करून घेवन काय का देंतद की तदुले काय देंतद काय क्लास करताले देंतद मागीर तुमचे कसले वृत्तीपर कलाविदांचं काय का ते निवृत्ती जीवन जाल्या उपरांत थोडे देंतद म्हणजे म्हणतात मी त्याच कसले जावण नाही माले अकाडेमीचे एकटे कोण ಆರತಿ ಪಟ್ರ ಮೇವಣ ಅಂತೆ ತೆನೆ ಮೆಂಟ್ಲನ್ ಸರ್ ನಿಮಗೆ ಒಂದು ಕ್ಲಾಸ್ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ನಾವು ಒಂದಿಷ್ಟು ಅಮೌಂಟ್ ಕೊಡ್ತೀವಿ ನೀವು ಅರ್ಜಿ ಕೊಡಿ अर्जी दिले अर्जी देवण ಅಂತ त्यांच्या अध्यक्षाचे ते देत गेलो बघा तसे ते स्टॉप झाला त्याप्रमाणे काय झालं गुंत नाही तसे मी एक अर्जी दिली सा मला काय गावणं नाही सरकार त्या रीतीर काय काय करतसद म्हणूनचे गुंसा मग मी त्याचे सांगत ते मी जाणत नाही की त्याला म्हणलं मग तसले प्रश्न अगत्य नाही म्हणून दिसता की त्याला म्हणल्यार एकदम त्यांच्या अंगात क्लास ಮಾಡ್ತೆ ಮಾಡ್ತೆ त्यांचे आधार तो गोडचोकडचे पुरायचे इरतात ते त्या कीर्तरोळे आम्हाला ते चोकोड आसक्ती नाही त्याचं तसे एकदा देंता म्हटलं आणि मग त्याला तो गेलो मग तो सुराध्यक्ष झाल्यापर्यंत काय सुद्धा नाही त्याची म्हटलं अकॅडमींत गुरु शिष्य परंपरे म्हणून एक कार्यक्रम असा त्यांत तुम्हाला मस्त आसक्त नाही तरी त्यांत विद्यार्थी ಹೇಳ್ತಾರೆ विद्यार्थी ವೇತನ ಅವನಿಗೆ देंतದೆ त्या गावळं तरी धाकले मस्त आसक्ती होतं म्हटलं आता सरकारच्या कन्नड ಮತ್ತು संस्कृती इलाख्याचे एक उद्देश काय ते म्हटलं तर आमच्या ससाल्या परंपरा आमच्या कले काय तसं आमच्या खैल परंपरा असा त्या पुरा इसरळन हो त्या गे पुनर्जीवन करले म्हणजे तसं आता धाकले आसक्त होणे नाही तुमच्यासारखे शिकेतले आसक्ती घेऊन शिकेतले नष्टी येईल तर तोंडाला म्हणून शिकेतली थोडी उणे तसं असताना सरकारच्याने त्या गुरु शिष्य परंपरे सुरू केल्या जातात ह्याला तर तुम्ही तोडगेसनी होती प्रयत्न करते तो आता ते सुद्धा नाही रोडच आम्ही मग ಕೆಲವು आमचे सांसारिक तापत्र्य जावळे होणे पुढे करवती आता पुढेच करवती तुम्ही कन्नडंत ಹೇಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗಿ करतासद तुमच्या भालवडी भाषांतू थोड्या करवती निघा त्यांत ओलव असा का तुमच्या असं काहीतरी तुमची आलोचना असा का त्या ಬಗ್ಗೆ आलोचना सगळे म्हणजे भालवडी भाषाने करूವುದು तर यक्षगान असं आधीपासून सुरू झालेले काय ते यक्षगानाची भाषा आहे कन्नड त्यापर्यंत तुळू भाषेंत एका टाइमर भारी कलेक्शन ते इथे पुरा टेंटाच्या आटांत भारी अद्भुत कलेक्शन के झाले मग पडले तसे आठ करले पुरते तुळू भाषा आत्ता असा तर भाषेचे दोष नाही तो ते काय का परंपरेमध्ये पुढे रवले ते तुळू प्रसंगांत तुम्हाला पुराण प्रसंग खेळून नाही ते काय का आत्ताचे प्रसंग करतात बघा ऐतिहासिक नाही आत्ताचे काय म्हणतात सामाजिक तसे आमचे हे काय म्हटलं तर आता उदाहरण तुमच्यासारखेने ते कन्नडांसू काढून बालवळी भाषे ते तर्जमे करून भाषांतर करून दिलतर करूವುದು म्हणूनचे भरवसे असा आता काय आमची बाळावळी भाषेची बाया की तयार होतं तयार करून करूವುದು म्हणूनचे एक विश्वास आहे असा करूವುದು म्हणून दिसता म्हटलं तर तुळुवंत ಎಂತಂದ್ಲೆ त्यांनी पुराणाची कथा की थोड्या उण्या घेतल्या नाही का तशा जल्ले म्हणून सांगू नाही ते कसं म्हटलं तुम्हाला पुराणाची आसक्ती एका कालार आम्ही शिकवणच्या कालार पुराणाची आसक्ती जनस मस्त होती आम्ही खाळ होती आसक्ती उणी होती म्हणून प्रति घरा कारण त्याच दोन असतात एक बडस्तिके म्हणलं त्यांचं विद्याभ्यासाची कोरत दुर्बळ मग एक काय ते म्हटल्यावर विद्याभ्यासाची कोरत आहे मग ते सांगतले नाही काय ತುಳು ಪ್ರಸಂಗ ಜಲ್ತರ ಅರ್ಥ ಅಂತ ಬಗ ಜಾಂತದ ते कसाला म्हणून कोणतं सर नाही यांना तुळू आठ इथं म्हणून तसं आहे त्या पुराणाच्या ಬಗ್ಗೆ ज्ञान आईल तर त्या पुराण तुळुवणीची करल तरी येऊ त्या बेंबाला गावात म्हणून माझ्या अंदाज होय म्हटलं आम्हाला सध्या तसंच आमची बालवली भाषा आमच्या घरचू बाहेर भावलं आम्हाला एक म्हणून अंजिका एक म्हणून मुजगारा म्हणतो ते तरी आत्ता तसं नाही आता हे विश्व कोंकणी सारख्यानी आणि कर्नाटक कोंकणी साहित्य अकॅडमीच्यानी कोंकणी भाषेच्या नलवत्तमूर उपभाषा ರೆಕಾಗ್ನೈಸ್ करून गुर्तू करून अग्गे सुप्रोत्साहन ಅಂತದ आता आम्ही एवढ्या आम्ही करल्यावे म्हटलं आमच्या मातृभाषेचं आम्हीच प्रोत्साह दिला नाही तर कसं आहे आम्ही त्याचं मर्यादा देवले जननी जन्मभूमीच्या स्वर्गादपी घरी असे म्हणतो जननी आणि जन्मभूमी तसंच आमच्या ही मातृभाषा स्वर्गाच्या समान आम्हाला तिची थोर त्याला आम्ही चिथे वाढले त्या दृष्टीने आम्ही काहीतरी थंब करलावे नाही का करले जेवण करले त्याचा प्रयत्न होऊन तसा तुमच्यासारख्याने बरेन दिल तर करता मी
अवकाश गावलं तर करूनचे त्यांना काही प्रश्न नाही, त्यांना काही थोरल्या आर्थिक स्थिती नाही, सर्वांचे आमास हाती सुद्धा सर्वांचे तरी आम्ही करतो की म्हणून आमचे आहे म्हणून आमचे तसं आहे. ಅದ್ದಿ म्हटलं आता शाळेंताಗಿ आम्ही शिकायला कन्नಡ वाचुलाही बरेला आम्हाला कन्नडचे. आता आमची अद्दिली माझी थोरली बाई तिने सीताचरित्र रामचरित्र दोन बरेले सगळे काव्य ती कन्नडन तसा. त्यापर्यंत आमची सोबण्याचे पद मग मुंजीस वरडस दार धरूंची मग दिब्बणे दुर्गम्मचे दिब्बण बैसरींचे पुरा आमच्यानीची बरेली तरी कन्नडात. ते म्हटलं तद्वा व्यावहारिक भाषा कन्नडाची होती. आमची भाषा घराभितर मांतर बोलत होती. तिथले शब्द संपत्तू नाही ते का काही का तसं त्यांनी वाचललं कन्नड बरेल कन्नड तसं त्यांनी स्वतंत्र बरेल कन्नड उपयोग केले. आता तसं नाही, प्रत्येक दक्षिण कन्नड जिल्ह्यांत अग्गी भाषा बघ कोडग भाषा उदाहरण तसा बिहारी भाषांचे अकॅडमी झाले ते त्यांच्या भाषेने बरेले सुरू केले. कोंकणीच्या इतर भाषा उपभाषेने सुरू केले तर आम्ही थोडं सुरू करलं नाही का. ಖಂಡಿತ ಖಂಡಿತ ಚಕ್ಕೋಡದೆ मग यक्षगान म्हटलं तुम्हाला काय म्हटलं तर यक्षगानाचे हे परिकर होंदे त्याचे शब्द होंदे तुम्हाला परिसर ते स्वच्छ करता. त्या उदाहरणाचे एक पूजे दी एक यक्षगान ताळमधले अथवा एक आठ ते आठाच्या वेळ अधिक ताळमधले माझी आसक्ती अधिक ते ताळमधल्यांत आम्ही एक आराधना कले म्हणून एक चोक्कड प्रसंग ते म्हणून केलं तर ते परिसर स्वच्छ होता. काय ते म्हटलं ते शब्दास चंडे मद्दळे हाडुगारिके त्याचे अर्थगारिके हे श्रुतिबद्ध होऊन असले म्हणजे तर ते परिसरांत आयले काय ते अद्दिलेने म्हणून दुष्टशक्तीಗಳು ते परत दूर जाणता थई दैवानुकूल ಎಂತ म्हणून एक रूढी अद्दी बसून असा ती अद्दी बसून असा तसं म्हणून आम्ही आधी कोण त्याच्या आर्थिकते बघून नाही तुमच्या इथे करूया म्हणून म्हणटलं आत्ता मी थोडे प्रायवंताना नका म्हणून सांगून कोणाला विचार नाहीतर तुमच्या इथे थाळामधले करूया म्हणत आलो मी तर तो करीत होतो आत्ता होणे झालं तसं आहे. अध्याय तसंच आध्यात्मिक दृष्टीने आता आमच्या आत्ताचे अध्यात्म गुरु आहे कोणाचे उदाहरण घ्या त्यांनी म्हणूनच्या तसंच तुम्ही आमच्या सनातन धर्मांत कसले आगे असं बघ ताळमधले होंदे यक्षगान होंदे संगीत होंदे वेद मंत्र होंदे खैल सांगत रवा सांगत तसं त्याच्या तरंगा त्या दुष्टशक्ती सारखे दूर करता म्हणून त्या बघे तुम्ही काय विशेष परिणत काय नाही विशेष अध्ययन काय केलं नाही तरी त्यांत तुमच्या यक्षगानांत तुम्ही ते अनुभव केला सर दुष्टशक्ती निवारण म्हणता आणि सकारात्मक भावने आणि चೊಕ್ಕಡು ಮಂಗಳಕರ वातावरण ಅಂತ आता भजन केलं तरी राहायचं होता यक्षगान सांगितलं होता गमका सांगितलं तर होता संगीत केलं तरी होता त्या भावने तुमच्या मनात असा थायलंड त्या तुमच्या शिष्यवर्गास तुम्ही सांगून असाल थायलंड त्या रीतीने बघलं गेलं तर एक योगी जल्लेला एक चೊಕ್ಕಡು गुरु तुमच्या गुरुपाण गुरुत्व म्हणून होता त्या तुम्हाला असा म्हणून माझे भारी संतोष अंता भारी खुशी झाल्या तुम्हाला एक संदर्शन करून तुम्हाला पहिला सल्ला विषयी आगे विद्या आगी पांडित्य प्रतिभे काय ते का सगळं तुम्हाला त्यागे तुमच्या शिष्य वर्गांचं धारा होता तसंच तुमच्या घरच्यांसो आता तुमच्या घरा तुमच्या अम्मा बाबा आता नाही सध्या असताना तुम्हाला प्रोत्साहन दिल्यानंतर का आणि आता तुमच्या बाईल धाकली ही प्रोत्साहन देता का घरच्यांचा सहकार कशा असता घरच्यांचं सहकार लायक होतो मला अद्दी अम्मान नका म्हणताले की त्याला म्हणलं मेळन जावळे नका म्हणून सिक्कोंची सड्डी नाही हव्यास येऊन जावणं बराप नाही आम्हाला जलते ते म्हणताले मेळंतिके जाऊन तेच गुंतवते मेळाच्या विषयी काय म्हणून बाबाचे फुल आम्हाला तू जा म्हणून म्हटल्याने तरी मी तद्द ते माझ्या हे त्याची समज झालं नाही मला सुटले त्यापर्यंत बायलेचे होऊन ते घरच्यांच्या परिस्थिती आत्ता हो मला काय तू यक्षगाना जावळे का म्हणे अथवा तू करले का म्हणे ते कसले कोणाचे ना अग्गेंचे ह्या समाज जामच्या काय तू जावळे का म्हणे म्हणताले कोणू नाही त्याचे माझे नात एकटेसा माझ्या आम्ही कुटुंबांत आमचे गणपती म्हणून माझ्या दादाचे अण्णाचे झील गणपती त्याच्या अंडर म्हटल्यार त्याचे एक टायलर त्याची अम्मा ते त्याच्या अंडर आता PUC होणू आता डिग्रीस आता काय करण्याचे काय निघंट करतासा तेले संगीता ಸೇರ್ಸೇನ ते आत्ता PUC ಅಂತಾನೆ ಸಂಗೀತಂತ ಸೀನಿಯರ್ होणं आता विद्वत करतसा त्याचे भरतनाट्य अंत सीनियर होणं विद्वत करतात तसे माझ्या पिढीगेंत नंतर असं तर ते बाकी माझ्या नातवागे तर दक्कळे बघुळ जे काय करतात ते लायक असा प्रणम्या म्हणटाले तिने लायक सिक्तासा चೊಕ್ಕೋಡು असा आता काय ग इंगड उद्योगाच्या ಬಗ್ಗೆ ते एक उरलेच काय ते म्हटल्यार आम्ही दाखले सद्दी सांगूचे ते काय ते ಎಂತುಗೆರೆ 6 ರಿಂದ 8 क्लासासरू 9 सुरू आमचे यक्षगान शिका तुम्ही मग तुमच्या जीवनाची वाट बघा जीवनांत तुम्ही सेट झाल्यापर्यंत वापस पुढे वरा किती म्हटलं यक्षगान जीवन उपाय आत्ताच्या वातावरणात होई जलतरी 100ಕ್ಕೆ 100 म्हणता नाही का आम्ही 100 जीवन काढूनचे विद्या म्हणून सांगोळे माले पूर्ती आत्मविश्वास नाही किती म्हटल्यार मी त्यांना सोल पडा तद्व मी जाऊन
थयल्ले मित्तेनी यक्षगान शिकतले खैला धाकले अनिसवल्तरी काय म्हटलं तर 6 to 9 जाल्यापरांत तेने जीवन स्वरूप काय ते विद्याभ्यास असा ते निघंट करूनच पुढे जावले म्हणून सांगून हे यक्षगानांत मित्तेने त्याचं काही विद्याभ्यास ತೊಂದರೆವಣಿ ಎನ್ನೈ ते अमृताನ वाले म्हटलं ಇಲ್ಲ ಸರ್ ಎಂತ ಆಗುದಿಲ್ಲ ನನಗೆ ನಾನು ಅದರಲ್ಲಿ ते सॅन्स विद्यार्थी ते सक्सेस झालं सा आता त्याला उद्योगಗಳು तसे ते यक्षगान शिकताना ते ತೊಂದರೆ नाही त्याला थोडे दाखले सगळं ತೊಂದರೆ होता त्याचं मी म्हणजे जीवनದ ದಾರಿ ಬೇರೆ ಯಕ್ಷಗಾನ ಬೇರೆ ಕಲೆ ಬೇರೆ ಆದರೆ ಕಲೆ ಇದ್ದರೆ ನಿಮ್ಮ ಮಾನಸಿಕ ದುಃಖ ದುಮ್ಮಾನ ನೋವುಗಳು ಸಂತೋಷಗಳನ್ನು ಅನುಭವಿಸಲಿಕ್ಕೆ ಅದನ್ನು ಬಿಟ್ಟು अनुभविसलिಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆಯ ದಾರಿ म्हणून सांगता मी दाखल्यांचं त्याचे ते करतात साधारण 100 आणि 1-2 काहीतरी ते चूक करती धोटलो नाहीतर माझ्या विद्यार्थी कोण तसे नाही लाईक करतात अग्गेव म्हटलं तर ಕೆಲಸದ ಬದಲಾವಣೆ ವಿಶ್ರಾಂತಿ म्हणून ते अनुभव केल्याचं कळतात तरी धाकल्यांचे आवश्यकता दिसोंचे ते यक्षगान त्यासाठी गेलं तर समय पुरा त्यास जाणता वाचित नाही म्हणून निजून ते पूरक परस्पर पूरक आता वाचून ಮನಸ್ಸು ಬೇಜಾರಂತ ಮನಸ್ಸು थोडे ಸ್ಟ್ರೈನ್ ಅಂತ थोडे आयास ಅಂತ त्याद्वारे त्यांना संगीत सांगितल्यानंतर त्याचे श्वासकोश फुगतद चोक्कಡು प्राणवायू त्याच्या शरीरांत शक्ती ಅಂತ वाचूला अनेक मन ಅಂತ ते अनुभविसलच मानतो तरी आवश्यकता त्या दिसता वेस्ट ಅಂತ काय समय पुरा हाळ ಅಂತ काय पिरे आता सध्याच नका म्हणून म्हणतात हा दृष्टीने तुम्ही सांगितलं सम तरी तुमच्या घरच्यांचं तुम्ही शिकतात म्हणून की विशेष खुशी झाल्या म्हणजे म्हटलं तर संगीत होऊन मग नाट्य भरतनाट्य होते ते यक्षगानाचं पूरक ह्यागे पूरक अभ्यास एकामेकाचं एक शिकलं तर अनेक शिकले सुलभ म्हणता तर ते पुढे जाणताना त्यास वापस तुम्ही याच्या भरतनाट्याच्या जोत्यात यक्षगानाच्या नाट्य शिके होती त्याची भागवती घेऊ शिकवते संगीत शिकायला मिळतं तशाची केलं तर तुमचे एक परंपरेंत बघा अगदी कसं म्हटलं अगर श्रीनिवास भागवत आणि थोड्या एक तुम्ही सांगितलं नाही का भागवतांची एक परंपरा त्याच्या मांतराव भागवत पुतू भागवत त्याच्या पुतू भागवत तशा म्हणताना ते एक परंपरा म्हणतात तशा होळे तुम्हाला थोड्या अनुकूल होता आताच्या कालांत कष्ट आहे धाकल्यांचं आसक्ती हवी अवकाश वगैरे हवे तरी ते प्रयत्न तुम्ही करीत सदैवणांच्या विषयी ऐकून संतोष झालो आणि आमच्या भाषण तर तुम्ही जलतीतले साधन करा तुम्हाला हवेला सहकार सहाय्य मी देता भाग्याचं चोकडून दे तुमच्या शिष्यवर्गांचं कडून दे म्हणून सांगा ना ह्या कार्यक्रम समय नमस्कार.